दहीवडे बघून तोंडाला पाणी तर सुटलेच असणार आहे, हो की नाही? पण तुम्हाला समजलं की हे दहीवडे तुमची जेव्हा इच्छा झाली तेव्हा तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल सुधाच क्रिएशनवरती. आपण सगळ्यांनी नेहमी उडदाच्या डाळीला भिजत घालून नंतर ती बारीक करून मग तिला चांगलं फेटून मग तुम्ही त्या डाळीचे दहीवडे बनवून खाल्लेले असणार आहे. पण आज आपण जे इन्स्टंट रव्याचे दहीवडे बघणार आहोत त्यामध्ये अशा काहीच किचकट गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार नाही आहे. म्हणजे मेहनत कमी आणि स्वाद तोच असणार आहे. त्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसणार तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज करणार आहे आता आपण झटपट होणारे रव्याचे दहीवडे. त्यासाठी साहित्य लागणार आहे आपण ते बघतोय. 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, हा बारीक, जाड पण चालू शकतो, हा मी बारीक घेतलेला आहे. त्यात अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेणार आहे. थोडं लागेल त्याप्रमाणे थोडं पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी जाणार तरी पण. हे असं आपण एवढं आपल्याला हे घट्ट ठेवायचं आहे असं. आणि आपण याला हे अर्धा तास झाकून ठेवणार आहे. याला हे भिजून असं अर्ध्या तासानंतर हे असं तयार झालेलं आहे. यात आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा सोडा आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांचं वाटण आहे. हे आपण मिक्स करून घेतलं आहे. आता एका वाटीमध्ये थंड पाणी पण घेतलेलं आहे मी. आणि ह्या एका बाउलमध्ये कोमट पाणी करून घेतलं आहे. त्यात थोडं मीठ आणि हिंग टाकलेलं आहे. आपल्याला वडे काढल्यानंतर यात टाकायचे आहे ते. आणि इकडे कढई ठेवली आहे मी, तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं वडे करायचे याच्याच साहाय्याने. आता ह्या पाण्यातून आपण हा चमचा प्रत्येक वेळी असा काढून घ्यायचा आहे.
हे बघा असे कुरकुरीत वडे तळून तयार होत आहे. आपण काढून घेणार आहे आणि 2 मिनटात लगेच आपण कोमट पाण्यात टाकणार आहे. आपण या कोमट पाण्यात आता हे आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहेत ते. हे आपण आता तर 20 मिनटं तरी राहू देणार आहे ह्याच्यात पाण्यामध्ये. हे बघा हे छान फुलून तयार झाले पाण्यामध्ये आता 20 मिनटानंतर. सॉफ्ट झाले छान. थोडं दाबून पाणी काढून घ्यायचं त्याच्यातलं. यावर आपण तर हे गोड करून घेतलेलं दही आहे ते घालणार आहे. टाकून घेणार आहोत. ही चिंच गुळची चटणी आहे ही गोड. मसाला लाल तिखट पावडर आणि आपलं शेव. आणि हे किसमिसचे दाणे आपण ठेवणार आहोत. अशा प्रकारे हे आपले झटपट तयार होणारे आणि सगळ्यांना एकदम आवडणारे असे हे वडे तयार आहेत. मग आजची आमची इन्स्टंट रव्याची दहीवड्यांची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच सांगा. अशाच आमच्या चॅनलवरील नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.